श्रुतीज मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव। तर चला पाहूया। आता आपण टाकूया तेल आणि तेलला थोडं तापायला देऊया। तेल तापल्यानंतर त्यानंतर आपण टाकूया जिरे, चांगलं भाजून देऊया। त्यानंतर आपण टाकूया जाडी वेलची, 2 लवंग, 3 तुकडे स्टारचे छोटे छोटे, दालचिनी आणि हा तेजपत्ता। चांगलं याला भाजून देऊया। आता आपण टाकूया लसूण, आता आपण टाकूया कांदा, चांगलंसं भाजून घेऊया। कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण गॅस स्लोच ठेवूया। आता आपण टाकूया कढीपत्ता आणि मिक्स करूया। आता आपण टाकूया 1 चम्मच लाल मसाला, थोड़ा गरम मसाला, थोड़ी हळद, स्वादानुसार मीठ, लाल मिरचीची पावडर जी आम्ही घरी बनवलेली आहे। आता आपण हे मिक्स करून घेऊया। मस्त असा एकदम झणझणीत लाल दिसत आहे। आता आपण आलं लसूण टाकूया। त्याचबरोबर आपण टाकूया टोमॅटो। टोमॅटो टाकून झालंय, त्यात छानसं हलवून घेऊया। आता आपण टाकूया हिरवे वाटाणे, हे आम्ही उकडून घेतलेले आहेत। चांगलेसे याला मोड आलेले आहेत आणि मोड आलेले वाटाणे खूप हेल्दी असतात। जे हिरव्या वाटाणे जिथे उकडलेला पाणी होतं आपण ते टाकूया। आपण अजून थोडा पाणी टाकूया। आता उसळ झालेली आहे। आता आपण सर्व करून घेऊया। आपण सर्व करूया। फरसाण घेतलेलं आहे, त्याच्यावर उसळ सर्व करूया। आणि आवडी अनुसार कांदा टाकायचा आणि लिंबू थोडासा पिळायचा। लिंबू पिळल्याने तर आणखीनच टेस्ट वाढते। आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया। आता आपला मिसळ पाव रेडी आहे। तुम्ही पण ट्राय करून बघा। आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल। आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बाय, सी यू सून।